नमस्कार, आज आपण बघणार आहोत बाळंतिणीच्या आहारामधील वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांची रस्सा भाजी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण अर्धी वाटी वाळलेल्या हरभऱ्याची पानांची भाजी घेतलेली आहे। तर ही जी भाजी आहे ती अगदी बारीक अशी हाताने कुस्करून घेतलेली आहे आणि यातल्या ज्या काड्या वगैरे होत्या त्या देखील आपण काढून घेतलेल्या आहेत। तर या भाजीमध्ये आपल्याला एक चमचा ज्वारीचं पीठ घालून ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे आपण पीठ आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे। कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि तेलाबरोबरच आपल्याला यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचंय। तर तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे। यामध्ये आपण 1/4 टेबल स्पून मोहरी घातलेली आहे। तर मोहरी छान तळतळलेली आहे। त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचाय। तर लसणामुळे या भाजीला खूप छान अशी चव येते। तर आपला जो लसूण आहे त्याचा रंग बदललेला आहे, हलकासा सोनेरी रंग झाला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे। तर आपण ही जी भाजी आहे ती बाळंतिणीसाठी बनवत आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये जास्त तिखटाचा वापर करायचा नाहीये, कमीत कमी तिखट वापरायचं आहे। यामध्ये आपण साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। तर पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1/2 चमचा मीठ घालून घ्यायचंय। मीठ घालून घेतलं की आता आपण यामध्ये घेतलेली जी भाजी आहे ती पेरून घेणार आहे। तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने आपल्याला ही भाजी पेरून घ्यायची आहे या पाण्यामध्ये। तर एका हाताने आपल्याला चमच्याने टाकलेली जी भाजी आहे ती हलवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ती ही जी भाजी आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये घालत राहायचंय। तर पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपल्याला ही भाजी घालायची आहे यामध्ये। यामुळे काय होतं, चमच्याने सतत हलवल्यामुळे यामध्ये बिलकुल प्रमाणामध्ये गाठी तयार होत नाहीत। यासाठी किंवा आपण ही जी भाजी आहे ती चमच्याने हलवून घेतलेली आहे। तर आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे मोठा असा भाजलेला शेंगदाण्याचा ओबडधोबड असा कूट घालून घेतलेला आहे। जाडसर भरड घालायची आपल्याला यामध्ये, यामुळे काय होतं आपल्या भाजीला छान टेस्ट येते। तर ही जी भाजी आहे ती आपण 5 ते 7 मिनिटांसाठी उकळून घेणार आहे। तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि ही जी भाजी आहे ती आपल्याला पातळ ठेवायची आहे, कारण बाळंतिणीच्या आहारामध्ये शक्यतो पातळ पदार्थांचाच वापर करायचा असतो आपल्याला, जेणेकरून ही जी भाजी आहे ती भाकरीसोबत कुस्करून खाता येईल अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे। तर गॅस बंद करून घेतलेला आहे। आता आपण ही जी भाजी आहे ती गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व्ह करून घेणार आहोत। तर इथे मी ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे। शक्यतो आपल्याला ज्वारीच्या भाकरी सोबतच ही भाजी सर्व्ह करायची आहे। या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही बघू शकता, ही भाजी थंड झाल्यानंतर थोडीशी दाटसर अशी वाटते, त्यामुळे आपल्याला शक्यतो ही गरमागरमच सर्व्ह करायची आहे। आणि ही जी भाजी आहे ती तुम्ही या भाकरी सोबत कुस्करून खाऊ शकता। तर शक्यतो यावरती तुम्ही वरून देखील तूप घेऊ शकता, परंतु मी फोडणीमध्ये तूप वापरल्यामुळे वरून तूप वापरले नाहीये। तर बाळंतिणीच्या आहारामध्ये तुपाचा वापर करणं खूप आवश्यक आहे। तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। धन्यवाद।